ला फाइट करण्यासाठी टीम तन्मय 11 वारली पाडा। पहिला चेंडू चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक आले झेल आणि पहिल्या बॉलवर विकेटचं पतन, फलंदाज बाद। करीनवर बॅटर सूरज, आडव्या बॅटने खेळायचंय। सलगचा तिसरा चेंडू इथे डॉट टाकलाय, कौतुक करावं लागेल गोलंदाजाचं। अचूकता या षटकामध्ये पाहायला मिळते, सूरजला देखील उभं करून ठेवलंय मैदानामध्ये। अप्रतिम गोलंदाजी, टॉस जिंकला, क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय आतापर्यंत सफल होतोय। इथे मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक आले, चुका होत नाहीयेत। अजून एक विकेट, बॅटर सूरज बॅक टू द पवेलियन। मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, टॉपेज लागलाय, क्षेत्ररक्षक प्रयत्न करतायत, परंतु नो मॅच लँड मध्ये चेंडू पडेल। एक धाव आली, एका धावेच्या मदतीने किरण स्वतःच खात आणि गोलंदाज तयार। जितेंद्रचा हा चेंडू, इथे फटका चांगला आहे, टायमिंग देखील चांगलं आणि चेंडू जाईल सीमा पार। तन्मय 11 वारलीपाडा संघासाठी आलेला पहिला बेहतरीन चौका।
षटक क्रमांक मैदानामध्ये दुसरं मार्गस्थ असताना अजय आलेत गोलंदाजी मार्कवर। सुरेख प्रकारचा चेंडू, मोठा फटका, क्षेत्ररक्षक तिथे तैनात, योगेश ने टिपला प्रतिम झेल, अजून एक फलंदाज बाद, विकेट। मदतीने संघाची धाव संख्या वाढेल, जाऊन पोहोचेल ती आता सहा या धाव संख्येवर, सिक्स ऑन द बोर्ड, सहा धाबा धावफलकावर पाहायला मिळतात। गोलंदाज अजयला आपण पाहतोय, स्ट्रायकर इनवर बॅटर आपल्याला पाहायला मिळतील। सलामीचा फलंदाज आहे कुणाल, या खेळाडूकडे आहे क्षमता, रिवर्स खेळलेत, परफेक्ट मिडल ऑफ द बॅट, तिथे थोडासा अडथळा निर्माण जरूर झाला आहे। क्षेत्ररक्षकाला मोठी चेस, त्याने फिल्डिंग अतिशय चांगली केली आहे। दोन धाबा, दोनच धावांवर समाधान, थोडस लेझी क्रिकेट मैदानामध्ये टीम तन्मय इलेवन यांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे। दोन धाबा येतील, संघाची धावसंख्या वाढती, जाऊन पोहोचेल ती आठ या धावसंख्येवर, एट ऑन द बोर्ड, आठ धाबा धावफलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत। गोलंदाजी मार्गवर गोलंदाज तयार होतील। अजय, अजयचा चेंडू, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये बराच वेळ, डिफाईन लेगला चेंडू जाईल, तिथे क्षेत्ररक्षक येत आहेत। एक धाव दुसऱ्या धावेचा प्रयत्न, मैदानामध्ये इनिंग महत्वाची राहील। बॅटर कुणालची, तन्मय इलेवन वारलीपाडा या टीमसाठी, तो कशा प्रकारे खेळतो खेळाडू, तीन महत्वाच्या विकेट गमावल्यात, किरण, सूरज, प्रवीण हे मात्र बाद झालेत। अजय तयार, अजयचा बॉल सुरेख प्रकारचा, परंतु इथे पंचांचा इशारा आलाय, नो बॉल, क्षेत्ररक्षणाची चुकीची सजावट आपल्याला पाहायला मिळाली, त्याच कारणास्तव इथे पंचांनी नो बॉल घोषित केला। तसा हा निर्णय पाहिला गेला तर स्क्वेअर लेग पंचांचा असतो, परंतु इथे मुख्य पंचांची दाद द्यावी लागेल, त्यांनी पाहिलं आणि तो नो बॉल घोषित केला। बिगिट केला आहे, चेंडू हवेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, क्षेत्ररक्षक येत आहेत बॉलवर, एक धाबा आले, दुसऱ्या धाबेचा प्रयत्न, दोन धाबा, दोन धाबा येतील, दोन धाबांच्या मदतीने संघाची धावसंख्या वाढती, जाऊन पोहोचेल ती आता तेरा या धावसंख्येवर, षटक क्रमांक दुसऱ्या मैदानामध्ये मार्गस्थ असताना 13 रन ऑन द बोर्ड, 13 धावा, षटक कंप्लीट मैदानामध्ये, दुसरं दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावर 13 धावा, तन्मय इलेवन वारलीपाडा टीजेई। धावफलकावर धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते ते 13, 13 रन ऑन द बोर्ड। गोलंदाजी मार्कवर गोलंदाज कुणाच्या हातामध्ये दिला जाईल चेंडू ते आपल्याला पाहायचंय। सुशील आलेत गोलंदाजी मार्कवर,
गोलंदाजी मार्ग वर सुशील गोलंदाजी मार्ग वर गोलंदाज तैया अपल खबर धाव संख्या अपने पाला मिलते 13 धावा पहला बॉल फुल टॉस फटका चांगला टाइमिंग देखील चांगला परंतु तिथे क्षेत्ररक्षक योगेश आहेत लॉन्ग ऑफला त्यांचं क्षेत्ररक्षण दमदार दोन धावा येतील दोन धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या वाढते जाऊन पोहोचेल ती 15 या धावसंख्येवर षटक क्रमांक मैदानामध्ये मार्गस्थ असताना तिसरं गोलंदाज तयार फुल टॉस इथे देखील फटका चांगला आहे लॉन्ग ऑफला क्षेत्ररक्षक योगेश भिंत बनलाय हा खेळाडू चांगले क्षेत्ररक्षण मैदानामध्ये करताना आपल्याला पाहायला मिळतोय एक धाबाली एक धाबेच्या मदतीने संघाची धावसंख्या वाढते जाऊन पोहोचेल ती आता 16 या धावसंख्येवर जॉनी बडपे आणि माथेरान संघाचे कॅप्टन आपल्यासाठी हा सेकंड कॉल ताबडतोब संपर्क साधणं गरजेचं राहील इथे सुरेख प्रकारचा चेंडू तितका चांगला फटका मैदानामध्ये खेळतोय बॅटर कुणाल आणि सध्याच्या घडीला एकटा अधिराज्य गाजवतो आपल्या टीम साठी येतोय 4 चौका पोहोचेल ती 20 या धावसंख्येवर 20 ऑन द बोर्ड 20 धाबा धावपलकावर गोलंदाजी मार्गवर गोलंदाज सुशील सुशीलवर केलेला हल्ला मैदानामध्ये पाहायला मिळाला बॅटर कुणालच्या बॅटमधून कुणाल आतापर्यंत 2 चौकार 3 डबल ज्या मात्र खेळला रिवर्स खेळण्याचा प्रयत्न हा चेंडू इथे टॉटला आणि फलंदाज बाद होतोय क्लीन बोल्ड कुणाल परंतु तदनंतर विकेट आपल्याला पाहायला मिळाली गोलंदाज सुशीलने मैदानामध्ये कमबॅक केलं तिसऱ्या षटकातील 2 चेंडू अजूनही शिल्लक गोलंदाज तयार गोलंदाजी मार्कवर सुशील फुल टॉस झडव्या बॅटनं फटका खेळला क्षेत्ररक्षक येतील बॉलवर एक धाव दुसऱ्या धावेचा प्रयत्न नाहीये एक धावाली एका धावेच्या मदतीनं संघाची धावसंख्या वाढते जाऊन पोहोचेल ती आता 21 या धावसंख्येवर 21 ऑन द बोर्ड षटक क्रमांक तिसरा आणि तिसऱ्या षटकातील अंतिम बॉल चांगली गोलंदाजी राहिली आतापर्यंत इथे मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न कॉटन बोर्डची संधी कॉलिंग किती चांगली राहील तेच पाहायचं होतं आणि सध्याच्या घडीला कॉलिंग खरा परंतु रनआउटच्या रूपामध्ये आली विकेट फलंदाज बाद धापल खबर धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती 22 फलंदाज बाद झालेत ते आतापर्यंत 5
पांच फलंदाज बाद झालेत, बैटर महेश मैदाना मध्ये दाखल। गोलंदाजी मार्क पर गोलंदाज विशाल, अंतिम षटक तळण्यासाठी गोलंदाजी मार्क पर विशाल आलेत। या षटकामध्ये धाबा गोळा कराव्या लागतील। जॉनी बडपे संघाचा कॅप्टन उपस्थित असेल तर ताबडतोब संपर्क करा। मोठा फटका, क्षेत्ररक्षक योगेश आहेत आणि योगेश कडून चुका, येतोय षटकार सहा। मदतीने संघाची धाव संख्या वाढेल, जाऊन पोहोचेल ती 28। दुसऱ्या बॉलवर मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, नो मॅच लँड मध्ये चेंडू पडेल। एकदा बाली संघात धाव संख्या 29, 29 धावा धावपालिकावर आपल्याला पाहायला मिळतील। षटक क्रमांक चौथ मैदानामध्ये चार चेंडूंचा अजूनही खेळ बाकी। गोलंदाज गोलंदाजी मार्क वर तयार होताना आपल्याला पाहायला मिळतील। धावपालिकाचा विचार केला, धावपालिकावर धाव संख्या 29 धावा, चार चेंडू अजूनही जे मात्र शिल्लक आहेत। गोलंदाज तयार, गोलंदाजी मार्क वर पहिला मिळतील आपल्याला विशाल। त्यांच्या पहिल्या बॉलवर आलाय षटकार, मनोवैज्ञानिक दबाव या गोलंदाजावर असेल। दुसऱ्या बाजूला फलंदाज देखील नवीन आपल्याला पाहायला मिळतो महेश, याच्या पाठमधून एक दोन मोठ्या फटक्यांची अपेक्षा। तन्मय 11 वारलीपाडा हा संघ करतोय, ते फटके येतील का ते आपल्याला पाहायचंय। फुलटॉस बॉल, अडव्या बाटनं फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक आलेत, एकच धाव। एका धावेच्या मदतीने संघाची धाव संख्या वाढतीय, जाऊन पोहोचेल ती 30 या धाव संख्येवर। 30 ऑन द बोर्ड, 30 धाबा, तीन चेंडू अजूनही शिल्लक या इनिंग मधील, पहिल्या इनिंग मधील सेकंड राऊंडची पहिली लढत मैदानामध्ये आपण पाहतोय। एका बाजूला लिटिल स्टार धारोळ आणि धारोळला फाईट करतोय तन्मय 11 वारलीपाडा। चांगला फटका, एक सिंगल दुसऱ्या धाबेचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक येतील लॉंगॉन मध्ये। तोपर्यंत दोन धाबा घेण्याची संधी होती, फेकी अप्रतिम। दोन धाबा आल्या, दोन धाबांच्या मदतीने संघाची धाव संख्या वाढते, जाऊन पोहोचेल ती आता 32 या धाव संख्येवर। शेवटचे दोन चेंडू शिल्लक, 32 धाबा धावपलकावर, 32 ऑन द बोर्ड, 32 धाबा। गोलंदाज तयार, सूर्य एक प्रकारचा चेंडू, पाक टू बॉलर हा फटका खेळलाय। एक धाव होती, एका धावेच्या मदतीने संघाची धाव संख्या वाढतीय, जाऊन पोहोचेल ती 33 या धाव संख्येवर। 33 ऑन द बोर्ड, 33 धाबा, शेवटचा एक चेंडू शिल्लक। शेवटचा चेंडू जो मात्र शिल्लक, या स्पर्धेचे शिल्पकार नंदकुमार जाधव साहेब या स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित होत आहेत, त्यांचं करूया सहर्ष स्वागत। धावपलिकावर धाव संख्या आपल्याला पाहायला मिळते ती 33। शेवटचा एक बॉल जो मात्र शिल्लक, गोलंदाजी मार्कवर गोलंदाज तयार विशाल। विशालचा हा चेंडू अडव्या बॅटनं फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक येतील। एक सिंगल दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा कंप्लीट, पहिली इनिंग मैदानामध्ये कंप्लीट झाली। संघाची धाव संख्या धावपलकावर 35, 35 धावा टीजे।
माथेरान संघाचे कॅप्टन उपस्थित होत आहेत, वडपे संघाचे कॅप्टन, आपण टॉससाठी चला। दोन्ही टीमचे कॅप्टन उपस्थित होत आहेत, लगेचच आपण टॉस करू। नंदकुमार जाधव साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण करणार आहोत टॉस। एका बाजूला माथेरान, दुसऱ्या बाजूला जॉनी वडपे। विजयाचं समीकरण आपण पाहू, विजयासाठी धाबा बनवायच्या आहेत 36। गोलंदाज तैयार, गोलंदाजी मार्क वर सागर पहिल्या षटक गतवण्यासाठी तैयार होतोय। पहिला बॉल, पाठची एज लागली आहे, टॉप एज, चेंडू सीमारेखेचा वेध घेतोय, क्षेत्ररक्षक करतात पाठलाग, त्यांच्या वाक्याच्या बाहेर 4 चौकार। गोलंदाज तैयार, इथे टाकलेला चेंडू, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक प्रयत्न करतायत, एक सिंगल आपल्याला पाहायला मिळेल एका धाब्याच्या मदतीने, संघाचा धावसंख्या 5 धावा। लिटिल स्टार धारोळ, गोलंदाज तैयार, सूर्य एक प्रकारचा चेंडू, तितका चांगला फटका, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक किती चुका करतात, कॅच ड्रॉप झाली, एक धावील, एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या वाढेल, जाऊन पोहोचेल ती आता 6 या धावसंख्येवर। 6 धावा धावफलकावर आपल्याला पाहायला मिळतात। गोलंदाजी मार्कवर गोलंदाज तयार, 6 ऑन द बोट सागर आपल्याला पाहायला मिळतो गोलंदाजी मार्कवर। फुलटॉस आणि इथे फलंदाज बाद, कवी शेंडे बाद, मागील सामन्याचा हिरो या सामन्यात 5 या धावसंख्येवर बाद होतोय। पहिला हद्रा टीम धारोळला। न्यू बॅटर मैदानामध्ये सुनील तिसऱ्या क्रमांकावर दाखल होतील। 6 धावा धावफलकावर, पहिली विकेट इथे गमावली आहे, 36 धावांचं टार्गेट। एका बाजूला तन्मय 11 वारलीपाडा त्यांना फाईट करतोय टीम लिटिल स्टार धारोळ। गोलंदाज तैयार, गोलंदाजी मार्कवर, धावफलकावर धावसंख्या 6। सूर्य एक प्रकारचा चेंडू, तितका चांगला फटका, सुनीलच्या पाठमधून कव्हरला चेंडू, क्षेत्ररक्षक करतायत पाठलाग, तोपर्यंत 2 धावा। 2 धावा येतील, 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती 7-8 या धावसंख्येवर। धावफलकावर धावसंख्या वाढेल, जाऊन पोहोचेल ती 8 या धावसंख्येवर। गोलंदाजी मार्कवर गोलंदाज तयार सागर। सूर्य एक प्रकारचा चेंडू, चेंडू हवेमध्ये, दुसरी विकेट, बॅटर सुनील इबाद।
करण्यात गोलंदाज तैयार, गोलंदाजी मार्क वर धावफलकावर धाव संख्येचा विचार केला, धावफलकावर धाव संख्या 8 धावा। गोलंदाजी मार्क वर गोलंदाज तैयार, न्यू बैटर मैदान मध्ये जितेंद्र कपिल आलेत दुसऱ्या षटकामध्ये। सूर्य एक प्रकारचा चेंडू तितका चांगला फटका अनिल शिंदेच्या बॅट मधून, एक धाव येते दुसऱ्या धावेचा प्रयत्न, व्हेरी गुड फील्डिंग, दोन धाबा येतील दोन धाबांच्या मदतीने। हॅलो हॅलो संग हॅलो हॅलो सुरेख तीन धावा कंप्लीट होतील, तीन धावांच्या मदतीने संघाची धाव संख्या वाढते, जाऊन पोहोचेल ती 13 या धाव संख्येवर। गोलंदाज आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवर कपिलला धावफलकाचा विचार केला, 13 धावा कपिल गोलंदाजी मार्कवर तैयार होतील। स्ट्रायकर इनवर बॅटर जितेंद्र 13 धावा विजयासाठी, 36 धावांचं टार्गेट 13 बनवल्यात, अजूनही 23 बनवायच्यात, शेवटचे 16 बॉल शिल्लक। एका बाजूला तन्मय 11 वारली पाडा त्यांना फाइट करतो आहे, टीम लिटिल स्टार धारोळ। सूर्य प्रकारचा चेंडू पाठची एज आपल्याला पाहायला मिळते, एक सिंगल एलिया बॉलवर एका सिंगलच्या मदतीने संघाची धावसंख्या वाढते, जाऊन पोहोचेल ती आता 14 या धावसंख्येवर, 14 ऑन द बोर्ड 14 धावा धावफलकावर। चांगली कामगिरी मैदानामध्ये करत असताना टीम तन्मय 11 वारली पाडा दोन विकेट मिळवल्यात महत्वाच्या, गोलंदाजी मार्कवर गोलंदाज तयार। सुरेख प्रकारचा चेंडू तिसरी येईल का विकेट, आणि इथे चुका घडल्यात, कॅच ड्रॉप झाली, ही कॅच ड्रॉप झाली की मॅच ड्रॉप झाली ते मात्र येणार चित्र आता कळवेल। एक धावे ते एका धावेच्या मदतीने संघाची धाव संख्या 15 धावा धावफलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत। षटक क्रमांक मैदानामध्ये दुसरं मार्गस्थ असताना आपल्याला पाहायला मिळते कपिल, आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवर। सुरेख प्रकारचा चेंडू चेंडू हवेमध्ये, इथे देखील संधी कॅचची, अजून एक कॅच ड्रॉप, दोन धावा येतील दोन धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या वाढते, जाऊन पोहोचेल ती 17 या धावसंख्येवर। कॅचेस विन द मॅचेस हे समीकरण, कॅचेस सुटले जातात तदनंतर धावा देखील येताना पाहायला मिळतात। दोन धावा येतील दोन धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या वाढते, जाऊन पोहोचेल ती 17 या धावसंख्येवर। सुरेख प्रकारचा चेंडू तितका चांगला फटका क्षेत्ररक्षक आलेत, एकच धाव, संघाची धावसंख्या वाढते, जाऊन पोहोचेल ती 18 या धावसंख्येवर। विजयासाठी दोन षटक कंप्लीट, 18 बनल्यात, 18 धावांची आवश्यकता, ड्रिंक्स ड्रॉली मैदानाच्या आतमध्ये आणि संधी डीजे ऑपरेटरला।
नॉन स्ट्राइकर एंड वर बैटर अनिल गोलंदाज तैयार। पहला चेंडू वेगवान क्षेत्ररक्षक येथील बॉल वर एक धावा आली क्षेत्ररक्षक लाजवाब फेकी दर्जेदार परंतु दोन धावा दोन धावा येतील। दोन धावांच्या मदतीने संघाची धाव संख्या वाढते जाऊन पोहोचेल ती 20 या धाव संख्येवर। अप्रतिम क्षेत्ररक्षण मैदान मध्ये करत असताना तन्मय 11 वारलीपाडा हा संघ आपल्याला पाहायला मिळतो। गोलंदाज तैयार सुरेख प्रकारचा चेंडू तिथे क्षेत्ररक्षण लाजबाब एक धाव्या बॉल वरील एका धाव्याच्या मदतीने संघाची धाव संख्या वाढते जाऊन पोहोचेल ती 21 या धाव संख्येवर। 21 ऑन द बोर्ड 21 धावा 21 धावा धावपलकावर गोलंदाजी मार्कवर गोलंदाज तैयार। सुरेख प्रकारचा चेंडू बिगिट केला आहे चेंडू जाऊन पोहोचेल सीमारेखेच्या बाहेर अनिल शेंडेच्या बॅट मधून सिक्सर। मदतीने वाढली जाऊन पोहोचली 27 या धाव संख्येवर। महत्वाच्या वेळी आलेला हा षटकार आपण पाहिला 9 चेंडू 9 धावा इथे टाकलेला चेंडू पॅडवर जो मात्र आदळतो एक सिंगल आपल्याला पाहायला मिळेल एक सिंगल येते एका सिंगलच्या मदतीने संघाची धाव संख्या 28 धावा धावपलकावर आपल्याला पाहायला मिळतील। 28 ऑन द बोर्ड विजयासाठी 8 चेंडू 8 धावांची आवश्यकता टीम लिटिल स्टार धारोळला तन्मय 11 वारलीपाडा या संघाच्या विरुद्ध मध्ये। इथे टाकलेला चेंडू तेज तर्राट परंतु लाईन्थ आणि लेंथ खराब एक सिंगल आली एका सिंगलच्या मदतीने संघाची धाव संख्या वाढेल जाऊन पोहोचेल ती 29 या धाव संख्येवर। 29 ऑन द बोर्ड 29 धाबा धावपलकावर गोलंदाज महेश तैयार। फुल टॉस बॉल बॅटची एज घेतली आहे क्षेत्ररक्षक येतील तोपर्यंत घेतलेले एक सिंगल एका सिंगलच्या मदतीने संघाची धाव संख्या वाढती जाऊन पोहोचेल ती आता 30 या धाव संख्येवर। 30 ऑन द बोर्ड सुरेख प्रकारचा चेंडू क्षेत्ररक्षक येथील एक सिंगल दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि फलंदाज आऊट विकेट। मैदानामध्ये शिल्लक आहेत 6 आणि 6 चेंडू 5 धावांची आवश्यकता अंतिम षटक कोणाच्या हातामध्ये दिला जाईल तन्मय 11 वारलीपाडा या संघाकडून ते आपल्याला पाहिजे। जॉनी वडपे संघाचा कॅप्टन आला असेल तर संपर्क करा आणि माथेरन संघाचा कॅप्टन
सूरज आलेत गोलंदाजी मार्क वर गोलंदाजी करण्यासाठी। धावपळ कवर धाव संख्या आपल्याला पाहायला मिळते ती 31, सहा चेंडू पाच धावांची आवश्यकता। बॅटर मैदानामध्ये योगेश आलेत, वेळ वाचवणं गरजेचं राहील। क्षेत्ररक्षण करणारी टीम तन्मय 11, वारली पाडा टीम जास्त वेळ घेऊ नका। सहा चेंडू पाच धावांची आवश्यकता। गोलंदाज तयार, सूर्य एक प्रकारचा चेंडू तितका चांगला फटका पाहायला मिळतोय। क्षेत्ररक्षक येतील, एक धाव दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा तिसऱ्या धावेचा प्रयत्न, तीन धावा, तीन धावा येतील विजयाचं समीकरण। शेवटचे चेंडू मैदानामध्ये शिल्लक आहेत पाच आणि पाच चेंडू दोन धावा। गोलंदाज तयार, इथे टाकलेले चेंडू व्हाइट बॉल, स्कोर आर लेवल, विजयासाठी एका धावेची आवश्यकता। एका धावेची आवश्यकता विजयासाठी। माथेरान संघाचे कॅप्टन उपस्थित आहेत जॉनी वडपे। सूर्य एक प्रकारचा चेंडू योगेशच्या बॅट मधून कव्हरला, क्लास। अजितेंद्रच्या बॅट मधून सहा, षटकार। सामना इथे जिंकला टीम लिटल स्टार धारोळ। बॉल जमा करा, जॉनी बडपे संघाचा कॅप्टन, टॉस साठी चला आणि माथेरान।